भावा बहिणीचा स्नेह, प्रेम आणि उत्सव अशा मिश्र भावनांचा सण म्हणजे रक्षाबंधन। या दिवशी प्रेमाचा रेशमी धागा आपल्या कर्तबगारी भावाच्या मनगटावर बांधून त्याच्याकडून रक्षणाचे वचन अर्थात रक्षणाचे अभय घेणे अशी ही अप्रतिम प्रथा आहे। पूर्वापार ही परंपरा चालत आली आहे। या परंपरेबद्दल अनेकांना कुतूहल असते की या सणाला नेमकी कशी सुरुवात झाली, त्याचा इतिहास काय आहे, तेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत। नमस्कार, मी सायली शरद पाटील आणि आपण पाहत आहात अंतरीचे धावे। रक्षाबंधन हा सण आपल्याकडे भारतीय संस्कृतीच्या प्रमुख सणांमध्ये साजरा करण्यात येतो। देशभरात हा सण वेगवेगळ्या नावाने खरं तर ओळखला जातो। उत्तर भारतामध्ये कजरी पौर्णिमा तर पश्चिम भारतामध्ये नारळी पौर्णिमा या नावाने हा सण साजरा करण्यात येतो। बहीण भावाला राखी बांधते। राखी अर्थातच हा नक्कीच साधा सुद्धा धागा नाही। यामागे असणाऱ्या भावना अत्यंत वेगळ्या आहेत। भावाने बहिणीला तिच्या रक्षणाचे दिलेले वचन हे खूपच महत्त्वाचे असते। बहीण आपल्या भावाच्या उजव्या हातावर राखी बांधते आणि भाऊ आपल्या बहिणीच्या रक्षणाचे दायित्व स्वीकारतो। काळ कितीही बदलला असला तरीही आजच्या काळातही भावा बहिणीच्या या प्रेमाच्या रक्षाबंधन या सणाचे महत्त्व कायम आहे। बऱ्याचदा बहीण मोठी असते, ती आपल्या भावाचे रक्षण करते, ती स्वतःचे रक्षण करण्यासाठीही समर्थ असते। पण स्त्री कितीही कमावती मोठी असली तरीही तिचा तिच्या भावावर असणारा विश्वास या राखीमधून दिसून येतो। यामध्ये तिचा दुबळेपणा नाही तर तिचा भावाच्या कर्तृत्वावर जास्त विश्वास असतो आणि हेच त्यांच्या नात्यातील आपलेपण जपण्यासाठी राखी पौर्णिमा साजरी करण्यात येते। या नात्यामागची हीच खरी भावना आहे। त्यामध्ये कोणतीही फसवणूक नाही। भावा बहिणीचे नाते हे भांडणाचे, खोडीचे तरीही तितक्याच प्रेमाचे असल्याने हा केवळ धागा नसून त्या धाग्याला नात्याचे महत्त्व आहे। पूर्वी देव आणि दानवांच्या युद्धामध्ये दानवांच्या शक्तीपुढे देवाचे काही चालत नव्हते। दानवांचा राजा वृत्रासुर याने त्यावेळी देवांचा राजा इंद्राला युद्ध करण्याचे आव्हान दिले। इंद्राने आपले वज्र उचलले आणि युद्धाला निघाला। त्यावेळी इंद्रदेवाला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शुची अर्थात इंद्राणीने विष्णूकडून मिळालेला एक दोरा, ज्याला राखी म्हणतात, तो इंद्राच्या हातावर बांधला। या राखीच्या प्रभावाने इंद्राला आत्मविश्वास मिळाला आणि इंद्रदेवाचा विजय झाला। त्याचे गेलेले वैभव परत मिळाले। या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली असे सांगितले जाते। तसेच महाभारतामध्ये सांगण्यात आले आहे की श्रीकृष्णाच्या हाताच्या बोटाला जखम होऊन त्यातून रक्त वाहत होते। त्यावेळी पांडवांची पत्नी द्रौपदीने आपल्या साडीची किनार फाडून श्रीकृष्णाच्या बोटाला बांधली आणि त्याच्या रक्ताचा स्त्राव थांबवला। तेव्हापासून श्रीकृष्णाने द्रौपदीचे रक्षण करण्याचा संकल्प केला आणि आजीवन त्याने द्रौपदीचा भाऊ म्हणून तिचे रक्षण केले। आपल्या संस्कृतीत स्त्रीला देवी मानली आहे। अशी ही देवतुल्य स्त्री भावाला राखी बांधण्यापूर्वी त्याच्या कपाळावर टिळा लावते। हा टिळा फक्त मस्तकाच्या आदराचा नसून भावाच्या मस्तकातील सदविचार, सद्बुद्धी जागृत राहण्यासाठीची पूजा आहे। सामान्य डोळ्यांनी जे पाहू शकत नाही ते सर्व विकार, भोग, लोभ, मस्तक, वासना, द्वेष, राग याकडे भावाने आपल्या तिसऱ्या डोळ्याने पाहावे। या हेतूने बहीण भावाला टिळा लावून त्रिलोचन बनविते। इतका त्या टिळ्याचा खोल अर्थ आहे। राखीचा धागा हा देखील सुताचा दोरा नसून ते एक शील, स्नेह, पवित्रतेचे रक्षण करणारे, सतत संयमी ठेवणारे पुरुषार्थाचे पवित्र बंधन आहे। ह्या एवढ्याशा धाग्याने कित्येक मने जुळून येतात, त्यांना भावनांचा ओलावा मिळतो व मन प्रफुल्लित होतात। एकमेकांना जोडणारा असा हा सण इतर कोणत्याही धर्मात, संस्कृतीत नाही। द्रौपदीने श्रीकृष्णाला बांधलेली जरतारी शैल्याची चिंदी, गरीब बहिणीने भावाच्या हातात बांधलेला धागा किंवा शाळकरी ताईने तयार केलेली राखी, श्रीमंत बहिणीने भावाला बांधलेली सोन्याची किंवा चांदीची राखी काय, किंवा आज इंटरनेटच्या माध्यमातून बहिणीने भावाला पाठवलेली ई शुभेच्छा पत्रासहित राखी काय, या सर्वांमध्ये भावना एकच आहे, ती म्हणजे भावा बहिणीचे परस्परावरील प्रेम। असा हा रक्षाबंधनाचा दिवस जगभरात साजरा करण्यात येतो। नात्याचे रक्षण करणे हाच यातील गर्भितार्थ आहे। माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा। पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद।